स्वीट फॅमिली आली आहे भावी आणि जियाच्या काकाच्या बागेमध्ये। चूल बांधतोय मी अश्मयुगासारखा करूचा लागा, दगडावर दगड आपटूचा लागा। हे तुम्ही घरी खरंच ट्राय करू नका, हे धोकादायक आहे। फूक मारल्याने बाबा काय ऐकत नाही। आणि ही सुंदर आमची विरुवाडी घाबरगुंडी उडाली। नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये। तर स्वीट फॅमिली आज इली भावी आणि जियाच्या काकाच्या बागेमध्ये। तर विठ्ठलच्या बागेत आम्ही इलो आहोत आणि आज आमचा प्लॅन काय आहे सांगा लवकर। हे बोंडा आधी गोळा करायचे, काजू गोळा करायचे आणि ते भाजायचे। तर आमचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुमका पण आम्ही काजू देत आहोत। चला लेट्स गो। काका पडशील, काका पडता काय नाही पडला, पाडवतो थांब, काय पडला नाही, कचरो पडता नुसतो। हे साईडला राहा ना, साईडला जा। मग पाडलं बघ, माझ्या डोळ्यात कचरो पडला, आणखी काय नाही केलं। अरे पडत नाही आता कसं पड माहितीये काय असं दिसत तुमका लाल वाले काढा आहेत काय समोर डोळ्यासमोर तुमच्या। बाप्पा खाली पण अंधार येली का काय हे सावकाश या वरती। हे ह्याच्यावर जास्त ते गंधर्व चढूचा लागा त्याच्यावर। हा चलून हलवत हे बघ हातात हे पण हे काढ, हे समोरचे काढ, हे बघ नीट जा, नीट काढ सावकाश गंधर्व, सावकाश जबून चढा। हा काढ ते काढ। चला भावी जिया गंधर्व गोळा करा, दीपाली गोळा करा लवकर। भाजूचे आहेत ना, खाऊचे आहेत ना? हा लवकर लवकर गोळा करा। हा हा आणते, चला घेवा ते। झाले का, किती झाले? 10 तरी खाऊ घेतील ना वाट्यात? कोळसो करे बस बस गंध हे हा बघ काय काढता आता, याने ज्यूस काढला ना अक्षरशः। हाय जिया पडला आणि ऐसून त्याच्यावरसून आता दगड काढता दीपाली। फूक मारल्याने बाबा काय ऐकत नाही। आणि हाय समोर आमची विरवाडी लय सुंदर वाटता। हाय खाडी पाणी सुकला, आम्ही चलत इलो थैसून पलीकडे। आणि ही सुंदर आमची विरवाडी, ही बघा, हे सर्व घरा दिसतात। हे आमचा घर काय हा हे वड, या वडाच्या मागे आमचा घर संपूर्ण विरवाडी दिसता आमची। भावी आमच्या मुंबईवरून ट्रॅकिंग काय इले, शूज घालून इले आणि ट्रॅकिंग करता। जे दाखव तुला किती भेटले? अरे वा 2 भेटले तुला। भावीला बघ कितके आणले भावी, रेडी केलंय मी आता। अरे ह्याच्यात हे पण आता हे चूल बांधतोय मी आणि नंतर मग भाजूया आपण, आग पेटव। ही जागा मस्त आहे ना। आता मी दगड आणलं भाई, आता चूल बांधतो आता। हे चल दगड लाव चुलीचा, चालत नाही एवढं बस ना। बघ बाबा तुझा काय काय मोठो थोडं ठेवा ना, मोठो तो या रवात ना असा मस्त सुकी होती। मांडून झाली तुमची? अरे मांडून झाली, लाकडा नको, माचीस आणलास ना, नाही तर अश्मयुगासारखा करूचा लागा, दगडावर दगड आपटूचा लागा। हा नशीब येताना आग पेटव तुमका। चूल मांडून झाले। अरे आग पेटवणार की नाही, रॉकेल नाही पेट्रोल इथं घाला ना भाऊचं गवत काढून, गवत टाकू, पालो टाकू, गवत टाका, गवत पटकन पेटात। सर्व गवताक नाही तर आग लागायची।
प्रयत्न करतो. जागा चेंज गावात आहे पप्पा त्यामुळे आम्ही आता जागा आमची चेंज केलं. पप्पा आता त्यांना इन्स्ट्रक्शन देतात कशी आग माणूस आलेले आहेत आमचे. तसंच उचलतंय. उचला जागा चेंज करा. जागा चेंज केलं. तुमका येता तरी आग पेटव का कधी पेटवला होतास घराकडे. मग खाली अरे तू बाईल माणूस ते शूटिंग करत. तुम्ही माझ्याकडे कॅमेरा दिला आणि तुम्ही आग पेटवतात. पेटत ना पेटली बाबा एकदाची आग. पप्पाने आग बरोबर भेटलं बाप्पांका माहिती आहे. अरे कोकण आमचं कोकण. पप्पा फक्त गाणं हो गाणं आणि व्हिडिओ बनवायला येत. आग राईट येत ना गाणं टाकल्यावर युट्यूबला म्हणून मी म्हणतोय. चेतावणी हे घरी ट्राय करू नका धोकादायक आहे. आम्ही हे एक्सपर्टच्या खाली देखरेखीखाली आम्ही आता काजू भाजत आहे. तुम्ही काजू नाही तर गेल्या वर्षी करू नका. गेल्या वर्षी काकाने सगळे काय करून टाकले होते खराब करपवले होते सगळे. आणि एक पण नाही भेटलं. अरे ते करपवलेले चालतील ते उडाले बिडाले तर अंगावरती. आम्ही केलो प्रयत्न तुम्ही नको करू. हो लांब राहा तुम्ही. आता वास येता मस्त पैकी काजूवरांचं भाजलेलं चो इथे राजी काका भियत भियत हे बियात काय. अरे बाबा अरे धरल्याने रे आग धरल्याली. पप्पा सांभाळून राहा. आता आम्ही ते पलटी मारलं काजूने आग पेट धरले. हो पप्पा भाजले नाहीत काय असू दे भाजू दे. आता आमचे काजू भाजून झाले. आता आम्ही हे फोडून घेतो. मस्तपैकी फोडतो आम्ही. आणि वास काय इलो घमघमीत वास इलो. मस्त भाजले सगळे. पप्पाने जास्त भाजले नाही करपवले नाही मस्तपैकी एकदम. तोंडा का पाणी सुटले. पण हात खाऊ शकत नाही. हात काळे झाले माझे. मी बनवेल पप्पाला माझ्या. बापरे बघा काय वन्न भोजन केलास काय. अगदी मांडे बिंडे घालून बसला सगळी आरामात. काय कमी सोपं नाही काम काजू फोडूचा. काजू सोलून खायचं. भावी खाऊचं काम करता फक्त. भावी काय येत नाही काय. आम्ही फोडतो. गंधर्व आणि पप्पा फोडतात. फायनली आमचे काजू फोडून झालेले आहेत आणि हात आमचे काळे झालेले आहेत. तर आता आम्ही हात धुवून येतो आणि नंतर खातो. चालत ना. झाले खाऊन फोडून झाले. आताशे खाऊ घेतलो आम्ही. लय मेहनत केलास मग फोडू का. आता का आमका बोलूक जमत नाही. आम्ही खातो आधी. तर मित्रांनो आता आमचे काजू भाजून झाले खाऊन झाले आणि थोडे उरलेले आम्ही जागेचो मालक आमच्या विठ्ठला घेऊन जातो आणि आई का घेऊन जातो. खरं हे कसे लागले सांगा. हे बघ पाडवले आणि बघ हात पोहायचे हे झाले. हे स्वस्त वाटलेत का काजू. कसे वाटले काजू सांग. यम्मी. मित्रांनो स्मेल पण एवढं भारी येता ना. खरंच लय भारी वाटला. आणि आजचा दिवसच भारी गेलो. आमचा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. काजू खावा आंबे खावा नारळ खावा आणि आमचे व्हिडिओ लाईक करा. बाय. जय महाराष्ट्र. जिया का लागलं. जिया रडू नको जिया. चले त्याला काजू देऊया आपण भरपूर फोडून. मधा खुश होत. काय पाहिजे काजू पाहिजे. मग काय पाहिजे. चॉकलेट आईस्क्रीम आईस्क्रीम डोक्यात काय